माझे आवडते फूल. जाई, जुई, मोगरा ह्या फुलांचा सुगंध बागेत सगळीकडे दरवळला आहे. परंतु या फुलांमध्ये गुलाबाचे फूल नसेल तर बागेला शोभा येणार नाही. गुलाबाचे फूल मोहक, सुगंधी, डौलदार आणि आकर्षक आहे. जसा जंगलाचा राजा सिंह, फळांचा राजा आंबा, तसा फुलांचा राजा गुलाब होय. गुलाबाचे झाड काटेरी असते. काट्यांतून गुलाब फुलतो, टवटवीत दिसतो. गुलाबाचे काटे फुलांचे रक्षण करतात. लाल, गुलाबी, पिवळा व सफेद असे गुलाबाचे अनेक रंग आहेत. गुलाबाचे झाड कोणत्याही देशात तयार होते. गुलाबाच्या फुलापासून गुलकंद तयार होतो. गुलाबपाने व अत्तर तयार होते. गुलाबाचे फूल औषधी आहे. गुलाबाची फुले हारासाठी, पूजेसाठी उपयोगात आणतात. स्त्रिया आवडीने गुलाबाचे फूल वेणीत घालतात. पंडित जवाहरलाल नेहरूंना गुलाबाचे फूल फार आवडे. ते नेहमी गुलाबाचे फूल कोटावर लावीत. लहानापासून थोरांपर्यंत सर्वांना गुलाबाचे फूल आवडते. गुलाबाचे फूल काट्यांत राहून आनंद देते. याप्रमाणे आपणही चांगला अभ्यास करून उत्तम वागणुकीने आई-वडिलांना आनंद दिला पाहिजे. गुलाबाचे फूल दिसते छान, फुलांच्या राजाचा आहे मोठा मान.